नमस्कार, स्वागत आहे तुमचं नागरिक न्यूजच्या टॉकिंग पॉईंटमध्ये. 2 दिवसापूर्वीच्या टॉकिंग पॉईंटमध्ये आपण बोललो होतो 2 चांगल्या घोषणांविषयी. त्यातली एक घोषणा होती सिंधुदुर्गच्या बाबतीतली, म्हणजे विमानतळाच्या लोकार्पणाची, जे 9 ऑक्टोबरला होतं. आणि दुसरं आपण बोललो होतो शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाविषयी, जे सिंधुदुर्गला मंजूर झालं आणि त्याच्यात 100 विद्यार्थ्यांची MBBSची ॲडमिशन्स यावर्षीपासून सुरू होणार होती. पण आज पुन्हा एकदा बोलावं असं वाटतं, कारण शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आहे ज्याला NMCने मंजुरी दिली असं खासदार विनायक राऊत यांनी जाहीर केलेलं होतं. ह्या जाहीर केलेल्या घोषणेनंतर अवघ्या 48 तासाच्या आत NMSCची जी बॉडी आहे दुसरी, जी मेडिकल असेसमेंट रेटिंग बोर्ड, त्यांनी त्रुटी काढून कळवलं की अद्यापही ही मान्यता नाही आणि ते डिसॲप्रूव्ह केलेलं आहे. त्यामुळे खूप मोठा धक्का या सगळ्या सिंधुदुर्गातल्या यंत्रणेला बसलेला आहे, ज्याच्या याच्यासाठी प्रयत्न करत होते. आणि विशेषतः खासदार विनायक राऊत आणि पालकमंत्री उदय सामंत यांनी जाहीर केलं की यावर्षीपासून ॲडमिशन्स होणार आहे, परंतु ते डिसॲप्रूव्ह झालेलं आहे. हे डिसॲप्रूव्ह का झालं, त्याची काय कारणं आहेत, नेमकं ती घोषणा आधी का करण्यात आली किंवा ते फायनल नव्हतं का, ही घाई का करण्यात आली, याविषयी आपण बोलणार आहोत. आणि दुसरीकडे नितेश राणे यांनी आज पत्रकार परिषद जी घेतली होती आयुष्यमान भारत योजनेविषयी, त्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांना जो याबाबत प्रश्न विचारला होता, त्या प्रश्नाचं उत्तर देताना ते म्हणाले आहेत की शासकीय वैद्यकीय महाविद्यालय करणं, मुळात मेडिकल कॉलेज करणं, हे काही खायचं काम नाही, ते येऱ्यागाबाळ्याचं काम नाही आणि त्याच्यासाठी अनुभव पाहिजे. आम्ही त्या अनुभवातून गेलो आहे आणि जर या लोकांनी ठरवलं असतं, म्हणजे विशेषतः शिवसेनेने, तर आम्ही मदत केली असती, असा टोमणाही त्यांनी मारलेला आहे. पण ही चांगली घोषणा, आताचं काय होणार, आता हे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय होणार की नाही नक्की, याबाबत आपण बोलणार आहोत आणि अनेक त्याचे तपशील तपासणार आहोत. सगळ्यात आधी ही जी घोषणा झाली, म्हणजे 20 सप्टेंबरला खासदार विनायक राऊत यांनी पत्रकार परिषद घेतली, त्यांच्यासोबत शिवसेनेचे आमदार वैभव नाईकही होते, आणि त्यांनी जाहीर केलं की बहुप्रतीक्षित जे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आहे ते मंजूर झालेलं आहे आणि यावर्षीपासून ॲडमिशन्स होतील. त्यानंतर म्हणजे 20 सप्टेंबरला हे जाहीर झालं आणि 23 सप्टेंबरलाच, म्हणजे 22 सप्टेंबरलाच कळालं जिल्ह्यामध्ये की NMCकडून ते पत्र जे आलं डीनला, सिंधुदुर्ग मेडिकल कॉलेज म्हणजे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजच्या डीनला, त्या पत्रामध्ये त्रुटी दाखवण्यात आलेल्या होत्या आणि ते डिसॲप्रूव्ह करण्यात आलेलं होतं. त्यामुळे जिल्ह्यामध्ये एकच खळबळ झाली आणि आता पुढे काय करायचं याच्यावर सगळी खलबतं सुरू झाली. पण दरम्यानच्या काळामध्ये, म्हणजे 22 सप्टेंबरला, आपल्याला माहिती असेल की केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि केंद्रीय उद्योग मंत्री नारायण राणे यांची भेट झाली आणि यांची भेट झाल्यानंतर त्याच दिवशी रात्रीपर्यंत हे वृत्त येऊन धडकलं जिल्ह्यामध्ये की गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजची मान्यता रद्द झालेली आहे. आणि त्यामुळे याचा संदर्भ घेऊन अनेक आरोप प्रत्यारोप सुरू झाले आणि या सगळ्या गोष्टीमध्ये पुन्हा ते मेडिकल कॉलेजचं, या गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजचं काय होणार याची चर्चा सुरू झाली. मुळात खासदार विनायक राऊत यांनी जी 20 सप्टेंबरला पत्रकार परिषद घेऊन घोषणा केली, ती काय घोषणा होती ते आता आपण पहिल्यांदा बघूया. सिंधुदुर्गमध्ये शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व्हायला पाहिजे ही मागच्या 25 वर्षापासूनची सिंधुदुर्गवासियांची मागणी होती. सदैवाने महाविकास आघाडीचे मुख्यमंत्री म्हणून माननीय उद्धवजी ठाकरे साहेब सिंधुदुर्गमध्ये आले, त्यावेळेला हा शब्द त्यांनी सिंधुदुर्गवासियांना दिला होता आणि मला खूप आनंद होतो आज आपल्या सर्वांना सांगायला की आज गणरायाच्या या उत्सवामध्ये खऱ्या अर्थाने माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी दिलेला शब्द खरा ठरलेला आहे. आजच सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाला NMCने मान्यता दिलेली आहे आणि ह्या शैक्षणिक वर्षापासून पहिल्या 100 विद्यार्थ्यांची बॅच MBBSच्या वर्गाला सुरू करेल. आणि मी खरोखरच माननीय मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेब असतील, वित्तमंत्री अजितदादा पवार आणि वैद्यकीय शिक्षण मंत्री अमित देशमुख साहेब आहेत, आमचे पालकमंत्री उदय सामंत आहेत, या सर्वांचे मनापासून आभार मानतो. आणि खऱ्या अर्थाने सिंधुदुर्गाच्या विकासाचं हे दालन आहे हे आता महाविकास आघाडीच्या वतीने माननीय मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेबांच्या वतीने खुलं झालेलं आहे. विमानतळ आता सुरू होतोय, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय सुरू होतंय. मी गणरायाकडे प्रार्थना करेन कोकणच्या सर्वांगीण विकासासाठी सातत्याने लक्ष ठेवून त्या विकासाचा ध्यास घेऊन काम करणारे मुख्यमंत्री माननीय उद्धवजी ठाकरे आणि महाविकास आघाडी सरकारला अगदी तू ताकद दे आणि त्यांच्या माध्यमातून कोकण सहित सर्व महाराष्ट्राचा विकास करून घे. धन्यवाद.
ऐकले तुम्ही खासदार विनायक राऊत यांनी काय घोषणा केली, त्यामुळे सगळीकडे एक जिल्ह्यामध्ये आनंद पसरला आणि जे अनेकांची इच्छा होती, कारण या मेडिकल कॉलेजसाठी एक जी कृती समिती होती त्यांनी 5 वर्ष प्रयत्न चालवलेले होते आणि त्याच्यामुळे एक आनंदाचं वातावरण निर्माण झालं आणि यावर्षी जिल्ह्यामध्ये 100 विद्यार्थ्यांना MBBSला प्रवेश मिळेल असं एक चित्र निर्माण झालं. पण राऊत यांच्या घोषणेनंतर म्हणजे 22 सप्टेंबरला जी अमित शहा आणि नारायण राणे यांची भेट झाली, त्यानंतर जी बातमी येऊन धडकली की या NMCने दिलेली मान्यता रद्द झालेली आहे, किंबहुना NMCने त्याच्यामध्ये त्रुटी काढलेल्या आहेत आणि ते डिसअप्रूव्ह केलेले आहेत, त्याच्यानंतर या सगळ्याचा संदर्भ घेऊन आरोप सुरू झाले आणि याच्याला सगळ्यात पहिल्यांदा आरोप केला मनसेचे नेते परशुराम उपरकर यांनी. ज्यावेळी ही बातमी समजली की मान्यता नाही आहे आणि त्रुटी काढण्यात आलेल्या आहे, मग ही घोषणा का करण्यात आली याचा संदर्भ आणि अमित शहा आणि नारायण राणे यांच्या भेटीचा संदर्भ घेत त्यांनी आरोप केला. परशुराम उपरकर यांनी नेमका काय आरोप केला ते आता आपण ऐकूया. इंदूर जिल्ह्यातील 1-2 दिवसापूर्वीच मंजूर झालेले मेडिकल कॉलेज अगदी 48 तासात रद्द करण्याची आदेश मेडिकल कमिशन सेंट्रलच्या कमिटीकडून आलेलं आहे. खऱ्या अर्थाने या कमिटीने सर्व पाहणी केल्यानंतर कॉलेजला मंजुरी दिल्यानंतर हे कॉलेज रद्द करणे म्हणजेच रद्द कॉलेजचे आदेश रद्द करणे म्हणजेच खऱ्या अर्थाने सिंधुदुर्ग जिल्ह्याचं दुर्दैव्य आहे. कारण या ठिकाणी जी कमिटी स्वतः येऊन या ठिकाणी पाहणी करून गेली त्याच कमिटीने आदेश दिल्यानंतर त्याच कमिटीने त्रुटी काढणे हा थोडा संशयास्पद आहे. त्यामुळे मधल्या ह्या 48 तासात ज्यांच्या कॉलेज नारायण राणेंच्या कॉलेजला जे उद्घाटन करायला आलेले अमित शहा ह्या 48 तासात त्यांची भेट आणि भेटीनंतर आलेले आदेश हा थोडा संशयाचा भाग निर्माण झालेला आहे. आणि म्हणूनच ह्या जिल्ह्याच्या विकासाला हे दोन्ही सरकार श्रेयवादामुळे जिल्ह्याचा विकास खुंटण्याचा प्रयत्न करत आहे. ज्याप्रमाणे विमानतळाचा विषय झाला त्याचप्रमाणे हे श्रेयवादाचा विकास कर ह्याच्यामध्ये श्रेयवादामध्ये सर्व प्रकल्प अडकवून ठेवत आहेत. कारण जिल्ह्याला खऱ्या अर्थाने अनेक वर्षापासून गोरगरीब जनतेला आरोग्यसुविधा मिळत नाही आहे. ती आरोग्यसुविधा मिळण्याकरता या असलेल्या सरकारनी आताच्या सरकारनी कोणी श्रेय घ्या कोणाच्याही कोंबड्यांनी तो हॉस्पिटल उभं राहून दे, पण ते जिल्ह्यातल्या जनतेच्या विकासाचा जिल्ह्यातल्या जनतेचा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न असल्याने त्याला लवकरात लवकर मंजुरी आणण्याकरता मग केंद्राने आणि राज्याने दोन्ही मदत करा दोघांनी मदत करावी. माझं कॉलेज आहे मग दुसरं कॉलेज येऊ नये अशा प्रकारची कोणी भूमिका ठेवू नये. आणि अशा पद्धतीने जर झालं तर गोरगरीब जनतेला आणि गोरगरीब असलेल्या मुलांना युवकांना त्या कॉलेजला माफक दरामध्ये प्रवेश घेता येईल आणि माफक दरामध्ये प्रवेश घेतल्यामुळे गोरगरीब जनतेचा असलेला मुलगा मुलगी ही डॉक्टर बनू शकेल. ऐकलं तुम्ही मनसेचे नेते परशुराम उपरकर काय म्हणालेले आहेत आणि या सगळ्या आरोपानंतर शिवसेनेने पण हे आरोप प्रत्यारोप सुरू केले आणि त्यामुळे जिल्ह्यामध्ये एक वातावरण बदललं आणि विशेषतः म्हणजे जिथे या सगळ्या मेडिकल कॉलेजच्या घोषणेनंतर जो काही आनंद होता तो काहीसा कमी झाला आणि मग प्रश्न निर्माण झाले की शिवसेनेने किंवा ह्या खासदार विनायक राऊत आणि पालकमंत्री उदय सामंत यांनी ही घोषणा का केली, म्हणजे जर अशा प्रकारच्या त्रुटी होत्या तर खरोखरच मान्यता मिळाली होती का NMCची, आणि जर मान्यता मिळालेली असेल तर मग 48 तासाच्या आत त्या त्रुटी का दाखवल्या गेल्या, आधी का दाखवल्या गेल्या नाहीत, अशा प्रकारचे अनेक प्रश्न निर्माण झाले. आणि या नेमक्या त्रुटी ज्या आहेत या त्रुटी काय काढण्यात आल्या होत्या, म्हणजे या त्रुटी कोणी काढल्या, तर मेडिकल असेसमेंट रेटिंग बोर्ड म्हणजे NMCचीच एक संस्था आहे, म्हणजे मंडळ आहे ते NMCच्या जी सिस्टर कन्सर्न किंवा त्याच्या अंडर येतं, ते नॅशनल मेडिकल कमिशनच्याच अंडर येतं, म्हणजे ती काही वेगळी फार वेगळी संस्था नाही. पण या मेडिकल असेसमेंट रेटिंग बोर्डने आधी का नाही ह्या काढल्या त्रुटी, त्या लक्ष ही ह्याचा प्रश्न पडलेला आहे. पण या त्रुटी नेमक्या काय आहेत, ज्या त्रुटी काढल्या त्या मी तुम्हाला आता सांगतो. MARDने जे पत्र दिलेलं आहे सिंधुदुर्ग म्हणजे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजच्या टीमनं, त्या पत्रामध्ये असं म्हटलेलं आहे त्रुटींबाबत की इन्फ्रास्ट्रक्चर जे आहे इन्फ्रास्ट्रक्चर कॉलेजसाठी लागणारं त्याच्यामध्ये लेक्चर हॉल अवेलेबल आहे पण एक्झाम हॉल नॉट अवेलेबल, म्हणजे लेक्चर हॉल आहे आणि परीक्षा सभागृह जे आहेत ते अजून उपलब्ध नाही. दुसरं त्याने प्रयोगशाळांच्या बाबतीत आपलं निरीक्षण नोंदवलेलं आहे आणि ज्या त्रुटी म्हटलेल्या आहेत ते म्हणजे लॅबोरेटरीजमध्ये फर्निचर अँड इक्विपमेंट्स टू बी प्रोक्युअर्ड, स्टाफ क्वार्टर्स अँड हॉस्टेल फॅसिलिटी टू बी प्रोक्युअर्ड,
म्हणजे लॅबोरेटरी जे प्रयोगशाळा आहेत त्या प्रयोगशाळांमध्ये जे फर्निचर लागतं आणि जी साधनं लागतात ती अजून उपलब्ध तिथे नाही आहेत, आणि त्याचबरोबर स्टाफ क्वार्टर्स आणि विद्यार्थ्यांना लागणारं हॉस्टेल याचीही सुविधा तिथे नाही आहे. म्हणजे या सगळ्या आवश्यक गोष्टी आहेत. आणि तिसरं त्याने आणखीन एक त्रुटी त्याच्यामध्ये काढलेली आहे, ते म्हणजे लायब्ररी बुक्स आर नॉट प्रोक्युअर्ड. म्हणजे जे विद्यार्थ्यांना लायब्ररी अभिसुसज्ज रेफरन्ससाठी वैद्यकीय शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना ती लायब्ररी तिथे नाही, अशा प्रकारच्या त्रुटी काढून ते डिसॲप्रूव्ह केलेलं आहे. आणि त्या सगळ्या घोषणेनंतर हे म्हणजे आधी याने घोषणा झाली आणि 48 तासाचं डिसॲप्रूव्हचं पत्र येतं. यानंतर आज कणकवलीचे जे भाजपचे आमदार आहेत नितेश राणे त्यांनी एक पत्रकार परिषद घेतली होती आयुष्यमान भारतच्या योजनेच्या अंमलबजावणी संदर्भातली जिल्ह्यातल्या, आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांना हा प्रश्न आम्ही विचारला. त्यानंतर नितेश राणे यांनी काय म्हटलेलं आहे ते आता आपण ऐकूया. मेडिकल कॉलेजची परवानगी मिळवणं हे डोक्यावर टोप घालणं एवढं सोपं नाही. आता आम्ही ते पूर्ण प्रक्रियेतून गेलेलो आहे की एवढा तो विषय किचकट असतो आणि ते एवढं शिस्तबद्ध काम करतात. आता माझ्या माहिती अनुसार ज्या दिवशी ती टीम केंद्राची आणि ती सगळी टीम इथे आलेली आपल्या शासकीय मेडिकल कॉलेजसाठी तेव्हा 4 वाजेपर्यंत तो स्टाफ तिथे उपस्थितच नव्हता. म्हणजे माझं असं म्हणणं आहे की अगर कोणाला खऱ्या अर्थाने आपल्या जिल्ह्यामध्ये अगर खरंच मेडिकल कॉलेज आणायचं असेल आणि राणे साहेबांच्या लोकांकडे अनुभव आहे कारण का त्यांनी 2-3 वर्षापासून त्याच्यामध्ये मेहनत केली आहे तर चला तुम्ही आमच्याशी बोला, आमच्याशी आमची मदत घ्या. कारण का शेवटी ते मेडिकल कॉलेज एका शिवसेनेचं का बीजेपीचं नाही आहे, ते लोकांचं कॉलेज आहे. तर आमची अपेक्षा होती की बाबा तुम्ही एवढं मोठं आम्ही एवढे त्या 2-3 वर्षाच्या प्रत्येक आमच्याकडे जेव्हा ती कमिटी यायची तेव्हा मग तेवढे ते पेशंट असायला लागतात, तेवढ्या पद्धतीची लॅबोरेटरी असायला लागते, तसे ती साधन समृद्धी असायला लागते. या सगळ्या गोष्टीचा अनुभव आता आम्ही लोकांनी फार जवळून घेतलेला आहे. आम्ही लोकांनी ती परवानगी मिळवलेली आहे म्हणून ह्याच्यामध्ये राजकीय श्रेयवाद घेण्यापेक्षा अबाबा मेडिकल कॉलेज हे पूर्ण जिल्ह्यावासियांचं आहे आणि एका कोणातरी अनुभव त्यांनी घेतलेला आहे. त्या लोकांना अगर बरोबर घेतलं असतं, आमची मदत मागितली असती तर आम्ही एका पायावर तयार होऊन सगळी मदत केली असती. कारण आम्हाला त्याचा आता अनुभव आहे. म्हणून खासदार असतील, पालकमंत्री असतील, त्यांना आपल्या माध्यमातून तरी आव्हान करेल की बाबा शासकीय मेडिकल कॉलेज हे कोणाची एकाची मक्तेदारी नाही आहे. तुम्हाला जिल्हावासियांसाठी तुम्ही आपण काहीतरी चांगलं करतो आहोत. जसं विमानामध्ये फक्त राणेंचे नातेवाईक जाणार आहेत का, फक्त शिवसेनेचे कार्यकर्ते जाणार आहेत का, सगळंच जाणार होत ना आपण, जिल्हावासी जाणार आहे. तर म्हणून त्याच्यासाठी भांडायची काय गरज आहे. तसंच मेडिकल कॉलेजमध्ये अगर आपण अतिशय व्यवस्थित पद्धतीने लक्ष घातलं नाही तर मी तुम्हाला बोलतो ते परवानगी मिळवणं एवढं सोपं नाही, येड्या वगळ्याचं काम नाही. त्याच्यासाठी फार मेहनत घ्यायला लागते, फार अभ्यास करायला लागतो आणि मगच ती परवानगी आपल्याला मिळते. म्हणून जिथे ह्याच्याकडे अपुरा स्टाफ आहे, आता कारण काय दिली गेली की अपुरा स्टाफ आहे, लॅबोरेटरी नाही. आता हे अपुरा स्टाफ होता मग तुम्ही कसं सांगितलं की बाबा आपल्याला परवानगी मिळाली. स्टाफच्या शिवाय कुठलंही मेडिकल कॉलेज सुरू होतं का? म्हणून हे नुसतं आपल्याला ब्रेकिंग न्यूज देण्याच्या ह्या स्पर्धेमध्ये, मेकअप लावून आपल्या समोर येण्याच्या स्पर्धेमध्ये हे सगळ्या चुका करताय. तर माझं असं म्हणणं आहे चला मेडिकल कॉलेज असो, विमानतळ असो, एकत्र येऊन आपल्या जिल्ह्यामध्ये अगर अजून एक मेडिकल कॉलेज उभं राहत असेल आणि आपले 100 अजून विद्यार्थी त्याचा लाभ घेत असतील तर आपण एकत्र येऊया ना, एक जॉईंट मीटिंग लावावी, आम्हा लोकांना बोलवावं बाबा काय काय लागतं, तुम्ही कसं केलं, ह्याचा अनुभव आमच्या नजरेसमोर घ्या आणि फायदा करून घ्या ना, आम्ही तयार आहोत. आता अमित शहाजींच्या आणि राणे साहेबांच्या बैठकीमध्ये त्या मेडिकल कॉलेजच्या मध्ये अपुरा स्टाफ होता हेही जबाबदारी आहे का? स्टाफ पुरवण्याची लॅबोरेटरी नाहीये ह्याची पण जबाबदारी त्या दोघांची आहे का? आणि तो विषय पक्षीय कामासाठी झालेला आहे, जन आशीर्वाद नंतर ते पहिल्यांदा भेटलेले आहेत. आता ह्या शेमडे लोक आहेत, हे लोकांना स्वतःची जबाबदारी दुसऱ्यांवर टाकायची म्हणून दुसरा काय पर्याय नाही ह्यांच्याकडे. तुम्ही अनुभवच घेत नाही तर राणे साहेब आणि उद्धव ठाकरेंमध्ये जमीन आसमानचा फरक आहे. राणे साहेबांकडे तुम्ही आलात तर राणे साहेब मदतच करणार, काळ्या मांजरासारखं आडवं नाही जाणार. म्हणून प्रत्येक जण त्यांच्या पक्षप्रमुखांसारखा नसतो.
याचा अनुभव थोडा त्या लोकांनी घ्यावा आणि मग बघावं राणे साहेब काय चीज आहे. ऐकलं तुम्ही नितेश राणे काय म्हणाले आहेत. एकतर त्यांनी मुळात या कॉलेजला मान्यताच नव्हती आणि हे मान्यता नसताना म्हणजे या सगळ्या त्रुटी असताना ते का जाहीर करण्यात आलं हे श्रेय घेण्याची शिवसेनेची पद्धत आहे किंवा हा सगळा ह्याच्यामुळे जिल्हावासियांची फसगत झाली असं त्यांनी म्हटलं. आणि दुसरी गोष्ट, जर मेडिकल कॉलेज करायचं तर आमची मदत घ्या, आम्हाला अनुभव आहे 2-3 वर्षाचा. त्यांचं जे SSPM मेडिकल कॉलेज आहे पडवेला, तिथे खरं तर ॲडमिशन सुरू झालेले आहेत गेल्या वर्षीपासून. ते 150 विद्यार्थ्यांना तिथे मान्यता आहे आणि त्याच्या ॲडमिशन्स पण सुरू झालेले आहेत. आणि आम्ही मदत करू, आम्हाला विश्वासात घेतलं असं तर आम्ही यायला तयार आहोत असं त्यांनी तिथे पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं. आणि त्याचबरोबर केंद्रीय मंत्री अमित शहा आणि नारायण राणे यांच्या भेटीचा संदर्भ जो या त्रुटींमध्ये किंवा अचानक झालेली मान्यता जी रद्द करण्यात आली आणि डिसअप्रूव्ह करण्यात आलं त्या घटनेमागे जो लावला जात आहे तो किती हास्यास्पद आहे याचंही त्यांनी म्हणजे याबाबतही त्यांनी भाष्य केलं. पण हे सगळं झाल्यानंतर मुळात ज्यांनी ही घोषणा केली म्हणजे खासदार विनायक राऊत यांनी जी 20 सप्टेंबरला घोषणा केली ही मग का करण्यात आली. म्हणजे विनायक राऊत यांनी ही घोषणा केल्यानंतर अवघ्या 48 तासातच ह्या त्रुटी आल्या, त्या त्याच आधीच का नव्हत्या कळल्या, हे नेमकं का झालं, म्हणजे हे अशी याची का कारणं आहेत, याबाबत आम्ही खासदार विनायक राऊत यांच्याशी संपर्क साधला. ते काय म्हणालेत ते आता ऐका. खासदार साहेब स्वागत आहे तुमचं नागरिक न्यूजच्या टॉकिंग पॉईंटमध्ये. 20 सप्टेंबरला आपण पत्रकार परिषद घेतलीत आणि जाहीर केलं की सिंधुदुर्ग जिल्ह्याला शासकीय वैद्यकीय महाविद्यालयासाठी NMC ची मंजुरी मिळालेली आहे, मान्यता मिळालेली आहे. आणि येत्या वर्षीपासून याच ऑक्टोबरपासून MBBSच्या विद्यार्थ्यांना या कॉलेजमध्ये प्रवेश मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. पण 22 तारखेला या जिल्ह्यामध्ये बातमी येऊन धडकली की NMC च्या या मंजुरीमध्ये अनेक त्रुटी आहेत आणि ते डिसअप्रूव्ह झालेलं आहे. अवघ्या 48 तासामध्ये हे असं का घडलं हा एक पहिला प्रश्न. आणि दुसरा प्रश्न असा आहे की नितेश राणे यांनी आज पत्रकार परिषद घेतली आणि त्यांनी असं विधान केलेलं आहे की ह्या कॉलेजला मुळात मान्यताच नव्हती आणि मेडिकल कॉलेजची मान्यता अशी सहजासहजी मिळत नाही, ते येऱ्यागाबाळ्याचं काम नाही, त्याच्यामध्ये अनेक त्रुटी आहेत असंही त्यांनी म्हटलं आहे. आणि हे शिवसेनेने श्रेयवादासाठी सगळं जाहीर केलेलं आहे आणि ही फसगत आहे जिल्हावासियांची, त्याबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे? एक एक लक्षात घेतलं पाहिजे की ही मान्यता दिलेली आहे NMC ने दिलेली आहे आणि NMC जो फायनल ऑथॉरिटी, पण MARB जो असेसमेंट अँड रेटिंग बोर्ड जो असतो ती ज्युनियर संस्था असते, त्याने ते डिसअप्रूव्ह केलेलं आहे. पण मान्यता दिली 17 तारखेला आणि डिसअप्रूव्ह केलं 21 तारखेला, हे थोडं समजलेलं नाही. पण एक मात्र नक्की, ज्यांचे काही हितसंबंध गुंतलेले आहेत त्या हितसंबंधांना बाधा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या माध्यमातून होणार हे निश्चित असल्यामुळे MARB ला शेवटच्या क्षणीची जाग आली. तरी सुद्धा फक्त ज्या मायनर ज्या त्रुटी, म्हणजे एकच फक्त त्रुटी राहिले एकच आहे, ज्या म्हणजे ज्या त्या MARB ने रेटिंग असेसमेंट रेटिंग बोर्डाने जे लिहिलेलं आहे त्या सगळ्या कॉम्प्लेंट ऑलरेडी आमच्याकडे झालेल्या आहेत, त्यापैकी एक जर सोडलं तर बाकीचे सर्व झालेले आहेत. परमनंट रेसिडेन्स आहे तेवढं सोडलं तर बाकी सर्व झालेले आहेत. आम्ही सुद्धा कम्प्लीट करून देऊ, परंतु कोणत्या परिस्थितीत या वर्षी हे वैद्यकीय महाविद्यालय आणण्याचा प्रयत्न करणार. अच्छा, दुसरं असं ते म्हणालेले आहेत की आमच्याकडे म्हणजे पडव्याचं जे मेडिकल कॉलेज आहे त्या मेडिकल कॉलेजला परवानग्या घेताना 2-3 वर्ष लागली आणि सगळ्या अटी पूर्ण झाल्या, आमच्याकडे अनुभव आहे आणि जर या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाला आपला काही विरोध नाही असं असताना जर आमची मदत घेतली तर ते आम्ही खूप मदत करायला तयार आहोत असं ते म्हणालेले आहे. SSPM तर वैद्यकीय महाविद्यालय सुद्धा जिल्हा रुग्णालय दाखवूनच घेतलेलं आहे आणि मागच्या 3-5 वर्षाचे ठरलेला भाडं सुद्धा त्यांनी दिलेलं नाही आहे. आम्हाला तसं करायचं नाही आहे. या वैद्यकीय महाविद्यालयाचा परिपूर्ण अभ्यास केलेले अनेक तज्ज्ञ मंडळी महाराष्ट्र शासनामध्ये आहेत आणि त्या दृष्टिकोनातून ते सादर करतील. सर, एक शेवटचा प्रश्न, या वर्षी ज्यांनी नीट दिलेली होती ज्या विद्यार्थ्यांनी, त्या विद्यार्थ्यांना या वर्षी MBBS मध्ये शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात प्रवेश मिळण्याची आशा निर्माण झाली होती,
तसं आपणही जाहीर केलं होतं, असं तर यावर्षी त्यांना प्रवेश मिळणं शक्य आहे का? साधारण नीटची परीक्षा दिलेल्यांना नोव्हेंबर डिसेंबरला वैद्यकीय महाविद्यालयामध्ये प्रवेश मिळेल असं माझ्या माहितीप्रमाणे माझी माहिती आहे. त्यामुळे तोपर्यंत आम्ही ही संपूर्ण कॉन्फरन्स पूर्ण करण्याच्या तयारीत आहोत. एमएआरबी याने 3 आठवड्याची मदत दिलेली आहे, 3 आठवड्याच्या मध्ये कॉम्प्लायन्स पाठवलं जाणार. तुम्ही पाहिलं की खासदार विनायक राऊत यांचं याबाबत काय म्हणणं आहे. खासदार विनायक राऊत यांनी असं म्हटलेलं आहे की ही मुळात जी पहिली मंजुरी होती ती एकतर 17 तारखेला होती आणि नंतर मग 21 तारखेला ती त्याच्यामध्ये त्रुटी आल्या, ह्याचं हे याबाबत त्यांना संशय आहे. आणि ज्यांचे हितसंबंध गुंतलेले आहेत त्यांना बाधा येईल म्हणून असं झालं आहे असाही त्यांनी आरोप केलेला आहे. साहजिक आहे, त्यांचा रोख सगळा नारायण राणेंच्या सगळ्या मेडिकल कॉलेज व्यवस्थापनाकडे आहे आणि त्या सगळ्या गोष्टीकडे. आणि त्यात त्यांनी दुसरं असं म्हटलेलं आहे की ही जे त्रुटी आहेत त्या MARB ने काढलेल्या आहेत, म्हणजे मेडिकल असेसमेंट रेटिंग बोर्ड. आणि त्यांचं असं म्हणणं आहे की ही सेकंडरी बॉडी आहे NMC ची, म्हणजे नॅशनल मेडिकल कमिशनची, परंतु काही झालं तर ती नॅशनल मेडिकल कमिशनचीच बॉडी आहे, त्याच्यामुळे ते तो त्याचा भाग आहे. ते त्रुटी आलेल्या आहेत आणि आत्ता असं सांगितलं जातं आहे खासदार विनायक राऊत यांच्याकडून की नोव्हेंबर डिसेंबरमध्ये ॲडमिशन्स होणार आहेत. खरं तर हा सगळा घोषणा जाहीर होणं आणि ते त्रुटी निघणं ते सगळीकडे पसरणं, त्यामुळे आता खरं तर ही शिवसेनेची जबाबदारी येऊन पडली आहे की जी घोषणा केली किंवा जी जाहीर केलं ते करून दाखवायला पाहिजे आणि त्यामुळे त्यांची जबाबदारी वाढलेली आहे आणि ते कसं आता हे निभावत आहेत ते बघावं लागेल. दरम्यान या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचा पाठपुरावा करणारी जी कृती समिती आहे त्यांनी आज पत्रकार परिषद घेतली सावंतवाडीमध्ये आणि त्यांनी असं अपेक्षा केली आहे की त्यांना पण हा धक्का आहे, 5 वर्षापासून ते सगळे प्रयत्न आहेत आणि ते केवळ या हे कॉलेज मार्गी लागवायचं माध्यम होतं, कारण अनेक लोकांना आजार झालेल्या रुग्णांना किंवा अपघात झालेल्या रुग्णाला गोव्याकडे धाव घ्यावी लागते सावंतवाडी तोडामार्ग आणि त्या सगळ्या वेंगुर्ला भागातून आणि ते जाता जाता त्यांचे प्राण जातात. खूप लोकांचे असे वैद्यकीय सुविधा मिळत नसल्यामुळे प्राण गेलेले आहेत आत्तापर्यंत. आणि हा सगळा जो काय ताप आहे, हा सगळा जो प्रॉब्लेम आहे त्याच्यावरून मार्ग काढण्यासाठी शासकीय वैद्यकीय मेडिकल कॉलेजची ही सगळी घाट घालायचा आहे आणि त्याच्यासाठी ती मान्यता मिळणं आवश्यक आहे. पण आता या सगळ्या गोष्टीकडे त्यांनी अपेक्षा व्यक्त केली की सगळे राजकीय पक्ष एकत्र येतील आणि हे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज सिंधुदुर्गचं मार्गी लागेल अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. या त्यांच्या अपेक्षेला जे 5 वर्ष लढा देतात आणि नागरिकांची जी मागणी आहे या सगळ्याच्या अपेक्षेला राजकारण आणि पुन्हा एकदा आम्हाला आवाहन करायला लागतं की भेदाभेद बाजूला ठेवून हा जर उपक्रम मार्गी लागत असेल तर त्याच्यासाठी प्रयत्न करावेत आणि त्यासाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. तुम्ही पहा नागरिक न्यूज. नागरिक न्यूज या आमच्या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजला पण फॉलो करा.